नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आज एका नवीन फ्रेश भागामध्ये। आज आपण या व्हिडिओमध्ये SIP म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे काय हे बघणार आहोत। SIP हे गुंतवणूक करत असतानाचं एक माध्यम आहे, वे ऑफ इन्व्हेस्टमेंट आहे। असे आणखी काही वे ऑफ इन्व्हेस्टमेंट आहेत, जसे की लमसम, जसे की STP म्हणजे सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन, ते आपण पुढील भागात नक्की बघणारच आहोत। पण आज आपण समजून घेऊ SIP। SIP एक असं माध्यम आहे की ज्याद्वारे आपण आपल्या बँक खात्यातून ठराविक रक्कम आपल्या कमांडनुसार म्हणजेच आपल्या आदेशानुसार ऑटोमॅटिकली ई-बिलर ॲड करून अथवा वन टाईम बँक मँडेट करून आपण आपल्या खात्यामधून म्युच्युअल फंड स्कीमच्या खात्यावर ट्रान्सफर करतो। आणि आपल्या वारंवार लक्ष न देता ही रक्कम आपल्या खात्यातून डेबिट होऊन म्युच्युअल फंड स्कीमच्या खात्यावर क्रेडिट होते आणि त्या दराने, त्या रोजीच्या त्या दराने आपल्याला म्युच्युअल फंड युनिट्स आपल्या खात्यावर, आपल्या पोर्टफोलिओ नंबरवर ॲड केले जातात। SIP ही सुरू करण्यासाठी मिनिमम रक्कम काय, कमीत कमी रक्कम काय, हा देखील एक वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे। SIP ची मिनिमम रक्कम ही फक्त 500 रुपये आहे मित्रांनो, त्यामुळे गरीबातला गरीब माणूस ही या सुविधेचा लाभ घेऊ शकतो। काही स्कीम्स ह्याचे अप्पर लिमिट सुद्धा डिसाइड करतात, जसे की 20,000 25,000, पण जास्तीत जास्त स्कीममध्ये याचा अप्पर लिमिट कोणतेही नाही। SIP सुरू करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे। SIP मध्ये आपल्याला महिनाकाठी एक ठराविक रक्कम तुम्हाला बेअर करायची आहे, तुम्हाला सेव्हिंग करायची आहे। त्यामुळं आपण आपली मर्यादा, आपले लिमिटेशन्स, आपला इन्कम या सर्वांचा सारासार विचार करून एक अशी रक्कम ठरवावी की जी आपल्याला लॉंग टर्मसाठी, आपल्या ध्येयापर्यंत पोचण्यासाठी आपल्याला कधीही टाळता येणार नाही। असेही विचारली जाते की SIP मध्ये थांबवता येते काय, किंवा SIP ही स्टॉप करून आपल्याला रिडीम करता येते का, म्हणजे आपली रक्कम आपल्याला काढून घेता येते का। तर हो मित्रांनो, SIP ही काही कालावधीसाठी थांबवता येते, पॉज करता येते। तसेच आपल्या स्कीमनुसार काही काळानंतर आपल्याला थांबवायची असल्यास ती विथड्रॉ करता येते, म्हणजेच आपले युनिट्स रिडीम करता येतात। आपल्या म्युच्युअल फंड स्कीमच्या NAV च्या हिशोबाने हिशोब केल्यानंतर जी रक्कम येते ती आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट मिळते। SIP कोणासाठी योग्य आहे हा विचारला जाणारा एक महत्त्वाचा प्रश्न। तर SIP त्यांच्यासाठी आहे ज्यांचा इन्कम हा रेग्युलर बेसिसवर, म्हणजेच नोकरदार वर्गासाठीही अतिशय सुलभ अशी एक योजना आहे। त्यामुळे नोकरदार वर्गाला महिन्याकाठीची पगाराच्या रकमेतून थोडं सेव्हिंग केल्यानंतर अगदी सोप्या पद्धतीनं ही SIP फॉलो करता येते, लॉंग टर्म जतन करता येते। SIP चे फायदे कोणते? तर SIP चा सर्वात महत्त्वाचा एक फायदा म्हणजे रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग। रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणजे काय? समजा तुमची महिना 1,000 रुपये इतकी एक SIP सुरू आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन सुरू आहे, तर ₹50 इतक्या NAV ह्या दराने तुम्हाला 20 युनिट्स मिळतील। कालांतराने 2 ते 3 महिन्यानंतर काही कारणास्तव मार्केट क्रॅश झाले, मार्केटमध्ये करेक्शन आलं, तर तेव्हा तुम्हाला हेच युनिट 40 रुपये इतक्या दराने मिळाले असे आपण कन्सिडर करू। ह्या केसमध्ये मात्र तुम्हाला 20 ऐवजी 25 इतके युनिट्स मिळून जातील। कित्येक चढ उताराचे सायकल्स किंवा चक्र ही मार्केटमध्ये येत राहतात आणि ह्या चक्रांमध्ये आपल्याला गुंतवणुकीचे नियम हे आपल्या SIP प्रमाणे सुरू राहतात। 2 ते 3 वर्षाच्या सिनारिओनंतर एक आपल्यासमोर असं चित्र दिसतं की आपल्याला एकंदरीतच NAV ही मार्केट रेटपेक्षा कित्येक स्वस्त मिळालेली आहे। SIP आणखी एका दृष्टीनं खूप महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट ठरू शकते, ती म्हणजे ध्येय निश्चिती, म्हणजेच गोल डिसायडिंग। आपण आपल्या ठराविक एजमध्ये वय कमी असताना आपण 10 वर्षानंतरची एक गोल, एक ध्येय ठेवून त्या दृष्टीने आत्तापासूनच थोडं थोडं सेव्हिंग, अगदी न कळत 1,000 2,000 इतकी तुटपुंज अमाऊंट देखील ध्येय बांधणीसाठी एकजूट करू शकतो। आणि दुसरा फायदा की ह्या अमाऊंटवर तुम्हाला जो फायदा मिळणार आहे तो कंपाउंडिंग होत जाणार आहे, तो चक्रवाढ पद्धतीने त्याच NAV मध्ये रिफ्लेक्ट होत जाणार आहे। SIP मध्ये एकच व्यक्ती 3 ते 4 किंवा 5 पेक्षाही जास्त वेगवेगळा SIP करू शकते। त्याला
ह्या केसमध्ये गरज पडल्यानंतर जी रक्कम लागते त्यामध्ये सगळी इन्व्हेस्टमेंट मोडून काढायला नाही लागणार, कारण तो त्याच्या ध्येयासाठी ठेवलेली एखादी एस आय पी ब्रेक करून त्याची त्या दिवशीची गरज भागवू शकतो. तसेच या रकमेपैकी पार्शल रिडेम्पशन म्हणजेच अंशतः तो विड्रॉल करू शकतो. सगळी पूर्ण एस आय पी मोडण्याची काहीच गरज नाही मित्रांनो. एस आय पीमध्ये वेगवेगळ्या गोलसाठी वेगवेगळ्या ध्येयासाठी वेगवेगळी छोटी छोटी एस आय पी जर आपण केली तर निश्चितच आपण एका मोठ्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. उदाहरणादाखल एका माणसाला त्याच्या वयाच्या 45 ते 50 व्या वर्षी त्याचा सेकंड होम करायचा आहे, त्याला त्याच्या मुलीचं लग्न करायचं आहे, त्याला एक आलिशान गाडी घ्यायची आहे, अशी वेगवेगळी ध्येये, जसे की त्याला वर्ल्ड टूरवर जायचं आहे, त्याला जग पाहायचं आहे, तर ती ध्येये मित्रांनो लांब नाहीत. निश्चितच हे आपण हस्तगत करू शकतो. आपण एका व्यक्तीचं चित्र डोळ्यासमोर ठेवू. ह्या व्यक्तीनं वयाच्या 25 व्या वर्षी एक निर्णय घेतला, रुपये 1000 रुपये प्रतिमाह इतकी एस आय पी करण्याचा. ह्या इतक्या किरकोळ रकमामध्ये आपल्याला काही कल्पना आहे का वयाच्या 50 व्या वर्षी तो किती संपत्ती निर्माण करू शकेल? तर मित्रांनो 58 लाख रुपये वार्षिक 18% इतक्या दराने तो संपत्ती रिमार्क करू शकतो. आणि तुम्हाला माहीत आहे का ही मुद्दल किती असेल त्याच्या 50 व्या वर्षी? ही फक्त 3 लाख रुपये. म्हणजेच 50 व्या वर्षी 3 लाख रुपये गुंतवणुकीवर, तेही फक्त महिनाकाठी 1000 रुपये. एकत्रित रक्कम नाही मित्रांनो, महिनाकाठी 1000 रुपये फक्त गुंतवल्यानंतर 25 वर्षानंतर 58 लाख रुपये इतकी रक्कम त्याला मिळू शकते. हे कसं होतं बरं? हे होतं ते पॉवर ऑफ कंपाऊंडिंग, हे चक्रवाढीच्या ताकदीवर होतं मित्रांनो. अशा आयुष्यातील वेगवेगळ्या टप्प्याला येणाऱ्या गरजा आणि त्यांची निश्चित वेळ ही आपण आधीच ओळखली पाहिजे आणि त्या प्रत्येक गरजेसाठी एक छोटी छोटी एस आय पी आपण बेअर केली पाहिजे मित्रांनो. हे एकत्रित सेव्हिंग करणे ही फार अवघड गोष्ट आहे. गरजा वाढलेल्या आहेत, लाईफस्टाईल सुधारलेली आहे, ब्रँडेड कपडे आपण घालतो, अधिकाधिक भार आपल्या मानेवर वेगवेगळ्या गोष्टींचा पडत आहे. आता मात्र ही एस आय पी ही अशी देणगी आहे की तुम्हाला भार न सहन करता अगदी तुमच्या एकूण इन्कम रकमेच्या 5% ते 10% इतकी छोटीशी अमाऊंट तुमच्या ध्येय निश्चितीपर्यंत, आर्थिक ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचवू शकते. आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की एस आय पी करण्यापेक्षा बँकेमध्ये रिकरिंग डिपॉझिट केलेले काय वाईट? रिकरिंग डिपॉझिटचा व्याजदर प्रचलित आहे मित्रांनो 6 ते 7%, पण म्युच्युअल फंड एस आय पीमध्ये हाच दर तुम्हाला 18%, 20%, काही इक्विटी स्कीम्समध्ये तो 30%ही आहे. तर हा आपल्याला वार्षिक दर मिळणार आहे तो बँक एफ डी किंवा पोस्ट एफ डी रिकरिंग आर डी ह्याच्यामध्ये मिळणार नाही. लिक्विडिटी म्हणजेच पैसे परत काढून घेण्याची जी मुभा आहे ती रिकरिंग डिपॉझिटप्रमाणेच एस आय पीमध्येही आहे. तुम्ही रिडेम्पशन कधीही करू शकता. म्हणजेच आर डी रिकरिंग डिपॉझिटचा असा कोणता मुद्दा आहे जो एस आय पीपेक्षा आपल्याला चांगला वाटतो हे विचार करण्याची गरज आहे. पण जाता जाता एक सावधानतेचा इशारा मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. एस आय पीच्या नावाखाली बाजारामध्ये काही फेक प्रॉडक्ट्स, काही डुप्लिकेट प्रॉडक्ट्स विकण्याची शक्यता आहे. याला मुळीच बळी पडायचं नाही आहे. एस आय पी घेण्याआधी तुम्ही इंटरनेट माध्यमावर चेक करून बघा हे म्युच्युअल फंड हाऊस कोणतं आहे, स्कीम कोणती आहे, स्कीमचे ऑब्जेक्टिव्स अँड एम्स म्हणजे ध्येय आणि उद्दिष्टे काय आहेत, ती उद्दिष्टे तुम्हाला साजेशी आहेत का, ह्या सर्व गोष्टींचा सारा सार विचार करता तुम्ही त्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करा, त्या स्कीममध्ये एस आय पी करा. कारण ह्या एस आय पी तुम्ही लॉंग टर्म म्हणजे दीर्घावधीसाठी ठेवणार आहात. तर अशा कुठल्या प्रलोभनाला बळी पडून मुळीच अशी गुंतवणूक करू नये ही इथं एक सावधानतेचा इशारा मी देत आहे. तर एस आय पी म्हणजे एकंदरीत काय आहे हे आपल्या निश्चित लक्षात आलं असेल. आपले काही प्रश्न असतील तर निश्चितच आम्हाला विचारा सोबत दिलेल्या ईमेलवर अथवा मोबाईलवर. पुन्हा भेटूया पुढील एका नवीन फ्रेश भागामध्ये असंच म्युच्युअल फंडविषयीचं ज्ञान घेऊन. तोपर्यंत नमस्कार.